नमस्कार मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेट टू इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतो। तर आज आपण युनिव्हर्सल बेसिक इन्कम ही कन्सेप्ट काय आहे ती बघणार आहोत। थोडक्यात आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणाल तर बघा, बऱ्याच लोकांची मागणी चालू आहे की सर्वसामान्य जे मजूर असतील त्याचबरोबर जे बेरोजगार असतील तर त्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या मार्फत मंथली महिन्याला काय करायला एक ठराविक अमाउंट आहे, ठराविक पैसे ट्रान्सफर करायची मागणी चालू आहे। कारण आता या लोकांच्या हाताला काम वगैरे नाहीये आणि त्यामुळे उपासमारीची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे। आता सरकारच्या मार्फत अन्नधान्य तरी दिलं जात आहे, पण अन्नधान्याच्या व्यतिरिक्त इतर पण गरजा राहतात। काही लोकांना हॉस्पिटलाइज केलं जात आहे, हॉस्पिटलमध्ये त्यांचा खर्च वगैरे असेल। कोविड-19च्या व्यतिरिक्त इतर ज्या आजार आहेत त्यांच्यासाठी लोकांच्या हातामध्ये पैसे नाहीयेत, तर त्यावेळेला मग सरकारच्या मार्फत युनिव्हर्सल बेसिक इन्कम म्हणजे पैशाच्या स्वरूपात लोकांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करायची मागणी चालू आहे। आता या संदर्भातच आपण ही कन्सेप्ट काय आहे ती बघू आणि ही भारतामध्ये पहिल्यांदाच याची मागणी केलेली आहे का ती बघू। महत्त्वाचे याचे फायदे काय आहेत, त्याचबरोबर याचे तोटे काय आहेत ते पण आपण बघणार आहोत। आणि आता चर्चेत काय बघा, भारताचे नॅशनल ह्युमन राईट कमिशन, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जो आहे यांच्या मार्फत युनायटेड नेशन ह्युमन राईट कमिशनला काय सुचवण्यात आलेलं आहे की युनिव्हर्सल बेसिक इन्कम जी आहे याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये UBI असं म्हणतो। तर UBIला थोडं जगामध्ये लागू करण्याच्या बाबतीमध्ये थोडा विचार करा आणि त्यातल्या त्यात भारतामध्ये पण तुम्ही यावरती विचार करा आणि भारत सरकारला या संदर्भात सुचवा। आता ह्युमन राईट कमिशन जागा काय झालं, मानव अधिकार आयोग जो आहे तो जागा का झाला, जागा होण्यापाठीमागचं कारण म्हणजे लोकांच्या उपासमारीमुळे बळी जात आहे, त्याचबरोबर कोरोनाच्या व्यतिरिक्त जे आजार आहेत त्या आजारातून त्यांचा मृत्यू होत आहे। मग त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो, त्याचबरोबर औषधं वगैरे खरेदी करण्यासाठी, छोट्या मोठ्या आवश्यक गोष्टी खरेदी करण्यासाठी लोकांच्याकडे पैसे नाहीयेत आणि म्हणूनच ह्युमन राईट कमिशन जागा झालेलं आहे। आता मुद्दा येतो की UBI जे आहे युनिव्हर्सल बेसिक इन्कम जे आहे याच्यावरती भारताने कधी विचार केला होता का? केला होता ना। 2016-17चा जो आर्थिक पाहणी अहवाल जो सरकारच्या मार्फत मांडण्यात आलेला होता, केंद्रीय आर्थिक पाहणी अहवाल, त्याच्यामध्ये असं सुचवण्यात आलं होतं की समजा आता देशामध्ये नियर अबाउट 150च्या आसपास सामाजिक योजना आहेत, म्हणजे सोशल सिक्युरिटी संदर्भातल्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना बंद करायच्या आणि बंद करून लोकांच्या अकाउंटला एक ठराविक रक्कम पाठवायची। मग 1000 रुपये असतील किंवा 1200 रुपये असतील महिन्याला पाठवायचे की जे बेरोजगार वगैरे आहेत किंवा ज्यांच्याकडे आता हाताला काम वगैरे नाहीये त्यांच्या अकाउंटला पाठवायचे। असं सरकारनं काय केलं होतं तर एक आर्थिक पाहणी अहवालामध्ये एक सुचवलं होतं आणि इतर जे संसदीय सदस्य जे आहेत त्यांना काय वाटतं असं सुचवण्यात आलेलं होतं। बट त्यावेळेला फक्त सुचवलेलं होतं, याच्यावरती परत विचार केला नाही। बऱ्याच लोकांनी याला क्रिटिसाइज केला, टीका केली। आता टीका करण्याची कारणं पण होती ती आपण पुढे बघणार आहोत, कारण ते कारणं जे आहेत या युनिव्हर्सल बेसिक इन्कमचा तोटा असणार आहे। आता हे लागू करण्याची गरज आज का आहे बघा, आज कोरोनामुळे काय आहे तर लॉकडाऊन चालू आहे पूर्णपणे, त्याचबरोबर सोशल डिस्टन्सिंग पाळलं जात आहे आणि याचा तोटा कोणाला होत आहे की जे मजूर वर्ग जो आहे भारतामध्ये, मजूर वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याला आपण असंघटित कामगार म्हणतो। तर असंघटित कामगार जे आहेत नियर अबाउट 90% आहेत आणि त्यांच्या हाताला आता काम नाहीये। हाताला काम नसल्यामुळे त्यांच्या हातामध्ये पैसाच नाहीये, ज्यांनी छोट्या छोट्या सेव्हिंग करून ठेवल्या होत्या त्या सेव्हिंग पण संपायला लागलेल्या आहेत। त्यामुळे त्यांना आत्ता तरी पैशाची गरज आहे आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे तर या युनिव्हर्सल बेसिक इन्कमला लागू करणं किंवा युनिव्हर्सल बेसिक इन्कमवरती सरकारने विचार करणं गरजेचं आहे असं इथे सांगितलं जात आहे। त्याचबरोबर समजा जरी उद्योग छोटे मोठे जरी चालू केले असले तरी ऑलरेडीच आर्थिक क्षेत्र जे आहे हे डबघाईला आलेलं आहे, पूर्णपणे डबघाईला आलेलं आहे। आणि याच्यावरती IMF इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या मार्फत काय सांगण्यात आलं की 1929 पेक्षा भयंकर ही मंदी असणार आहे असं म्हणण्यात आलेलं आहे IMFच्या मार्फत। 1929ला पण खूप मोठी अशी मंदी आलेली होती आणि या मंदीनं पूर्ण जगावरती याचा नकारात्मक परिणाम झाला होता, तसा की आता कोरोनामुळे होत आहे। त्यामुळे या UBIचा वापर करणे किंवा युनिव्हर्सल बेसिक इन्कम जे आहे ठराविक रक्कम अकाउंटला ट्रान्सफर करणं हे गरजेचं आहे असं म्हटलं जात आहे। आता आपल्याला याची गरज कळली, त्याच्यानंतर याचे फायदे काय आहेत ते आपल्याला कळतील बघा। फायदे हे आहेत की दारिद्र्याचं प्रमाण कमी होईल। कसं दारिद्र्याचं प्रमाण कमी होईल, लोकांच्या हातामध्ये ठराविक पैसा आल्यानंतर आवश्यक असणाऱ्या वस्तूंची खरेदी केली जाऊ शकते लोकांच्या मार्फत। त्यामुळे जे काही म्हणू की दारिद्र्यामध्ये असणाऱ्या लोकांना जे अन्नधान्य असेल किंवा अन्नधान्याच्या व्यतिरिक्त पण ज्या गरजा आहेत त्या गरजा पण त्यांच्या पूर्ण होतील, त्यामुळे दारिद्र्याचं प्रमाण कमी होईल। त्याचबरोबर इन्कम जो आहे उत्पन्नामध्ये समानता येईल बघा, उत्पन्नामध्ये समानता येईल म्हणजे आता ज्यांच्या सेव्हिंग आहेत त्यांना फायदा होतोय,
त्यांच्या सेव्हिंगमुळे ते काय करतात, उदरनिर्वाह करतात. पण ज्यांनी साठवूनच पैसे ठेवलेले नाही तर त्यांच्यावरती खूप मोठी उपासमारीची कुऱ्हाड, त्याचबरोबर खूप आर्थिक चणचण त्यांना जाणवू लागलेली आहे. त्यामुळे एक समानता येईल. त्याचबरोबर गरिबांच्या मध्ये खरेदी करण्याची क्षमता वाढेल. आणि हा जो मुद्दा आहे गरिबांच्या मध्ये खरेदी करण्याची क्षमता, समजा सरकारच्या मार्फत जो पैसा दिला जात आहे तो डायरेक्टली गरजू लोकांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला तर मार्केटमध्ये त्यांच्या मार्फत, या गरिबांच्या मार्फत वस्तू खरेदी करण्यासाठी पैसा येईल. आणि त्या पैशामुळे काय होईल तर बाजारामध्ये पैसा आल्यानंतर मार्केट अप होईल, मार्केटमध्ये पैसा खेळता राहील. त्यामुळे जे आर्थिक मंदीचं सावट आहे ते कमी कमी होत जाऊ शकतं आणि आर्थिक वाढ होऊ शकते असं म्हटलं जात आहे. बघा, आणखी एक पाचवा मुद्दा जो आहे याच्यामध्ये सरकारचा पैसा लोकांच्या डायरेक्टली अकाउंटमध्ये जाणार आहे. आता सरकारने 20 लाख कोटी रुपये काय केलेले आहेत तर मंजूर केलेले आहेत. आता 20 लाख करोड रुपये लोकांच्यापर्यंत इनडायरेक्टली जाणार आहेत. फक्त इनडायरेक्टली 20 लाख करोड रुपये जातीलच का, याच्यावरती प्रश्नचिन्ह बऱ्याच अर्थतज्ञांनी मांडलेला आहे. आणि त्यामुळे ही जी आत्मनिर्भर योजनेचा जो मुद्दा आहे मग याच्यासाठी तुम्ही करा काय तर UBIचा वापर करा असं सुचवलं जात आहे. ठीक आहे, हा पाचवा मुद्दा झाला. म्हणजे हे फायद्याच्या बाबतीमध्ये आपल्याला कळलं की कोणते कोणते फायदे आहेत. पण याच्यामध्ये तोटे पण आहेत. बघा, समजा लोकांच्या अकाउंटला जर पैसे पाठवायला लागलो तर लोक काम करतील का, इथून पुढे समजा आत्ता जरी पाठवायला लागलो तर लोक काम करणार नाहीयेत, काम करण्याची लोकांची इच्छा होणार नाहीये. त्यामुळे काम करण्याची इच्छा झाली नाही तर शिकण्याची इच्छा असेल, त्याचबरोबर संशोधन करण्याची जी इच्छा असणार आहे ती पण नष्ट होऊन जाईल आणि देशामध्ये कोणतंही इनोव्हेशनच होणार नाहीये. आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, याच्यातून जर असं व्हायला लागलं तर देशामध्ये आर्थिक वाढीचा जो आपण विचार करत आहे, देश एक आर्थिक महासत्ता बनेल याचा विचार करत आहे, तो पूर्णपणे नष्ट होऊ शकतो असं वाटत आहे. मग याच्यावरती मग तोडगा काय काढण्यात आलेला आहे, जोपर्यंत कोविड-19चा कार्यकाळ आहे, जोपर्यंत लोकांच्या हाताला काम नाही तोपर्यंत तुम्ही काय करा, लोकांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करा. म्हणजे मी इथं काय केलं तर कन्क्लुजन सांगितलं की काही लोकांनी असं सुचवलेलं आहे जोपर्यंत कोरोनाचा कार्यकाळ आहे तोपर्यंत लोकांच्या अकाउंटला तुम्ही पैसे ट्रान्सफर करा. ठीक आहे, आता हे युनिव्हर्सल बेसिक इन्कमची जी ही संज्ञा आहे आपण मोडक्या तोडक्या भाषेमध्ये आपण त्याला म्हणतो की लोकांच्या अकाउंटला पैसे पाठवण्यासंदर्भात आहे. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा मित्रांनो, तुमचा काय याच्या बाबतीमध्ये व्ह्यू आहे तो खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि एकदम हेल्दी डिस्कशन असावं, याच्यामध्ये तुम्हाला जे मुद्दे वाटतायत ते वैचारिक असावे. ठीक आहे, व्यवस्थित त्या कमेंट्स करा तुम्ही. त्या कमेंट्स मी वाचत आहे, त्याच्यातून मला जाणवतंय की तुमच्यामध्ये पण अशा प्रकारचे काही रिसर्च ओरिएंटेड, इनोव्हेशन ओरिएंटेड विचार आहेत. मी ते थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.